अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत राहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी मिनल चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। जामनेर उपजिल्हा रुग्णालय येथे जागतिक परिचारिका दिवस साजरा करण्यात आला। सर्वप्रथम जामनेर सेवा केंद्र संचालिका ब्रह्मकुमारी सुषमा दीदी यांच्या हस्ते प्रथम परिचारिका फॉरेन्स नाइटिंगेल यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले। याप्रसंगी ब्रह्मकुमारी सुनीता दीदी या देखील उपस्थित होत्या। ब्रह्मकुमारी सुषमा दीदी आणि ब्रह्मकुमारी सुनीता दीदी यांनी सर्व परिचारिकांना परिचारिका दिनाच्या शुभेच्छा देत मनाची शांती ही पुस्तिका भेट स्वरूपात दिली। 12 मे परिचारिका दिवस हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या परिचारिका नेहमी आपल्या जीवनाची कुठलीही पर्वा न करताना नेहमी जे आजारी व्यक्ती असतात दवाखान्यात वेळोवेळी यांची कामगिरी महत्त्वपूर्ण असते। आजपर्यंत यांनी या 2 वर्षाच्या कालावधीत तर भरपूरच आणि नेहमीच्यासाठी सुद्धा हे तत्पर प्रत्येक कार्यामध्ये तत्पर असतात। प्रत्येक वेळेला दिवस रात्र असो आपली कार्यक्षमता त्यांच्यामध्ये भरपूर आहे आणि ते अशीच कामगिरी बजावत असतात आणि अशीच कामगिरी त्यांनी भावी आयुष्यामध्ये सुद्धा आपल्या जीवनाची कुठलीही पर्वा न करताना करत राहावी हीच आमची शुभ आशा आहे। या बातमी तिथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।